पोटात का घातला तर यांच्या बरोबर आपल्याला संसार करायचे नाही. पण त्याच्यानंतर आपणही समजुतीनं वागलोत खरं, पण तरी पण तुमच्या मनातील खंतता अजूनही गेलेली नाही. आपली ही एक रूपता पाहून एक ना एक दिवशी ते नक्कीच इथपर्यंत येईल. मी सुद्धा क्षणाक्षणाला त्यांची मार्ग प्रतीक्षा करत असते. हो. पण हे काय बाळ नाही चाला. वाट पाहत होतीस? मग गेला कुठे तो? मलाही तेच कळत नाही. एवढा विलंब? हो, पण मला असं वाटलं की आपल्याला विलंब होतोय म्हणजे निश्चित आपल्याकडे असेल म्हणून. नाही. मग आपणही त्यांना शिकायला आपण एकच आता मार्ग प्रतीक्षा करूया. त्यांना काय करणार? तुमच्यामुळे समोर उभा राहिले. या दोन चरणांचा अखिल ब्रह्मांड समोर आहे. आणि या दोन चरणाचा आस्वाद टाकल्याशिवाय, या दोन चरणाची सेवा केल्याशिवाय या भगवानांच्या मनात कधीही समाधान नाही. हिनं मला जन्म दिला ग, पण खऱ्या अर्थानं जास्त प्रेम तू माझ्यावर करता येईल. तुझं दर्शन खरा व्यतिरिक्त या भगवानाच्या मनात कधीही समाधान नाही. कारण भगवान हा एक मातृभक्त आहे. आणि जगात सर्वश्रेष्ठ दैवत कोणतं असेल तर मातृदैवत. आणि म्हणून या क्षणी भगवान आपल्याला प्रणाम करतोय. कीर्तिवंत हो, यशवंत हो. तुम्हा दोघेंचा आशीर्वाद घेतला. अगदी स्वर्गात दोन मोठा जाता मानभास मला झाला. कारण हा भगवान नेहमी आपल्या आशीर्वादासाठी असलेला असतं. नित्य कर्म उरकल्यानंतर प्रथम पावलं माझी वळतात ते माझ्या सावत्र मातेकडं, आणि तदनंतरची माझी पावलं वळली जातात ते माझ्या जन्मदात्या आईकडं. कारण हिनं मला जन्म दिला बरं कर्माची माता म्हणून. माझे प्रत्येक लाड लढीमाळ ही तुझ्या गर्वीत पूर्ण केले जातात. तरी पण काय अरे आज एवढा विलंब काय? आई हा, कुतूहलानं माझ्याकडे पाहतात. हो, यापूर्वी या बरोबराचं येणं तुमच्याजवळ अनेक वेळा झालं. दरबारचे काम काज आटोपल्यानंतर तुमच्या दर्शनासाठी भगवान तुमच्याबद्दल होता. पण त्यावेळेस आनंद तुझ्या मुखकमलाकडे जर पाहिलं असेल ना तर आज काहीतरी वेगळंच भासतंय मला. आणि तुझी नजर काही वेगळंच सांगते आज. काय? माणसाचा चेहरा म्हणजे आरसा आहे. हो, असं नेहमी तुम्हीच म्हणत असता. तुमचे संस्कार माझ्यावर झाले. मातृभक्त कसा असावा आदर्श जगासमोर बब्रुवाहन आपल्या प्रतीने ठेवण्याचा प्रयत्न करतोय. माझा विश्वास आहे माझ्या मनात ग्वाही देत आहे. नक्कीच मी त्यात यशस्वी ठरणार आहे, त्यात ते मात्र शंका आहे. आज उत्सुकतेला कुतूहलाने मला विचारणार की बाबा तुला चेहरा प्रफुल्लित का होता? येण्यासाठी सुद्धा विलंब झाला. कारण काय? कारण आहे ना, यामागे बरंच काही लपलेलं आहे, छपलेलं आहे. काय? आणि त्याचा उलगडा तुमच्या समोर मला करायचा आहे. आणि जो प्रश्न तुम्ही केला त्या प्रश्नाचा समर्पक उत्तर या तुमच्या मुलाला तुम्हाला द्यायचं. मग मला सांग, एवढी उत्सुकता का? एकच नित्या प्रमाणात दरबारचे काम काजा टोपले. आणि या वाहनानं राजवेश्वर जाण्याचा प्रयत्न केला. हा म्हणजे आश्वास झाला. आणि राजवेश्वरंद मी गेलो. उत्तुंग शिखरावर उभा राहिलो. तो फेर दृष्टिक्षेप टाकली. माझ्या धनाचा मनोदय फार आगळा वेगळा होता. पण आई जातून घडला फार आगळा वेगळं. काय घडलं? आई मी तो फेर दृष्टिक्षेप टाकत असताना माझ्या समोर एक फार आगळा वेगळा घडला. म्हणजे शोभर वर्ण आणि शाम कर्ण असा शिव माझ्या दृष्टी टाकून आला. त्या शिवाची गती फार आगळी वेगळी होती. चतुरस्त्र बुद्धीनं आणि माझ्या कौशल्यानं, माझ्या चातुर्यानं मी त्याला अडविण्याचा प्रयत्न केला. आणि त्या अश्वाचा वर्णन अगदी मनमुरादपणानं या तुमच्या मुलानं केलं. खरंच असं अश्व पाहिल्यानंतर मनाचं समाधान होतं. त्या अश्वाचं वर्णन करता करता त्याच्या मस्तकी माझा लक्ष गेला. मस्तकी? हा, एक त्याच्या मस्तकी माझा लक्ष गेला. मग तर त्याच्या मस्तकी
सुवर्ण अक्षरानं रेखाटन केलेली एक पत्रिका होती. सुवर्णाक्षरानं होय, काय रे घडलं होतं? त्या पत्रिकेवर एकच रेखाटलं होतं, भगवान गोपाल कृष्ण नमस्तो. आई, काय त्या परब्रह्माचं नाव पत्रिकेद्वारे मी वाचलं. हा मग मन माझं संतुष्ट झालं. आगामी आल्हाद मला स्पर्श करून गेला. आई, खरं सांगू का, त्या देवाला मी तिथूनच नमस्कार केला. मग अजून त्या देवानं मूर्तिमंत स्वरूपानं मला आशीर्वाद दिला नसेल हा तरी माझं मन मला सांगत होतं दूरवरून तरी तो देव मला आशीर्वाद देतोय. आणि पत्रिका वाचायला सुरुवात केली. हा हस्तिनापुरात वास्तव्य करणारे पंचपांडव, या पंच पांडवाने आरंभ केलाय आणि तो यात्रिक अश्व सोडलेला आहे. आणि हा यात्रिक अश्व पृथ्वी दिग्वय करत असताना, ही पृथ्वी पादाक्रांत करत असताना, ज्या विराजांगी शौर्य शक्ती तेज बल असेल अशा पांडवांच्या यात्रिक अश्वाला बंधन करा. आई, ज्या द्रौपदीच्या अंगी शौर्य शक्ती तेज बल असेल हे शब्द जेव्हा वाचले ना, पराक्रमानं माझे पाहू स्फुरण पाहू लागले. माझा पाहू स्फुरण पाहू लागलाय. विराट रक्त नस्त्रसात रोम रोमात सळसळू लागले. काही क्षण माझ्या मनात स्पर्श करून गेली की जे ते जगाचे ते समजणार आहे पांडव अखिल वीर दुष्ण आहे. आई, माझा क्रोध अनावर झाला कारण मी तुमची औलाद आहे. तुमचे संस्कार माझ्यावर झाले. मी कोणी भ्यावणार नाही, मी कोणी एक साथीमंताच्या औलाद आहे. ते शब्द त्यांचे माझ्या मर्मस्थाने भिडले गेले, माझ्या जीवात भिडले गेले. आणि क्षणार्धात क्रोधावरी झालेला बब्रुवाहनानं खरंच समाधान झालं. एवढ्या वर्षानं का असेना त्यांचं नाव ऐकलं. हो, पण बघ ना, आपल्या बाळाचे पराक्रम जागृत होताच त्यांना अश्वबंधन केलंय. हो, पण बघ ना, अश्वबंधन झालंय म्हणजे निश्चितच. आई, तुमचा हिताकोत नकोय. माझी उत्सुकता वाढलाय. त्या पांडवाने अखिल वीर जातीला दुसरा दिलाय. त्या आपल्याला पांडवाला मला बनवायचं आहे. तुमच्या रूपानं एक जण वीर माता बब्रुवाहन सारखा वीर पुत्र या पृथ्वीच्या रंगमंचावर बसवलाय. द्या मंगलमय आशीर्वाद द्या. पांडवांना चित करण्यासाठी रणमैदानावर मला पाहिजे. तू केलंस ते योग्य केलंस. हा, तू तर तुमचा आहे. कारण खरा वीर आहेस तू. आणि असं असताना वीर जातीला जर दूषण असतील आणि त्या पत्रिकेचा भावार्थ जर तसा असेल तर माझ्या बाळानं केलं हे योग्यच केलं. यानं केलं ते योग्य केलं. हा. पण त्यात आपली इच्छा पूर्ण होणार. ती कोणती माहिती का? अश्वाला शोधण्यासाठी पांडव वीर हे येणार आणि त्या धनुर्धारी पारताही येणार. अगठीतपणे का असेल, पण हा योगायोग जुळून आलाय खरं. आता माझ्या बाळाची ओळख होणार. काय ओळख होणार? म्हणजे काय बोलता काय तुम्ही? म्हणजे अश्वबंधन यानं केलं आणि असं असतं ना, पांडव स्वस्त बसतील. नातं काय आहे आपल्याला माहित आहे. पण असं जरी असलं तरी सुद्धा हा संघर्ष वाढत जाणार. तेव्हा एकच करायला हवं. फक्त तुमच्या आशीर्वादाची मला नितांत गरज आहे. तुमचा आशीर्वाद माझ्या पृष्ठभागावर असला की क्षणार्धात जाता जगात म्हणणारे पांडवे या पांडवांना धूळ करीन आणि सारा विश्वाला एकच बनवून देईन. की तुमच्या रूपाला वीरपुत्राला तुझं शौर्य माहित आहे. पण असं जरी असलं तरी सुद्धा शरण जाण्याची हीच वेळ आहे. काय हो, कोणी? आणि तू जर त्यांना शरण गेलास ना बाळ, अरे ओळख होईल त्यांची तुझी. आई, तुम्ही बोलता नाही पटत मला. माझं तर मत असंच आहे बाळा. आई, अनेक वेळा वेगवेगळ्या प्रतीचे संस्कार तुम्ही माझ्यावर केलात. तुमच्या आज्ञेच्या अवज्ञा या बब्रुवाहनानं कधीही केले नाही. तुमचा शब्द माझ्या तळावर समजून
या बब्रवाहनानं आजपर्यंत झगडण्याचा प्रयत्न पण आता याच्या पुढे नाही, नकोय नकोय संघर्ष. का? मला तर असं काय वाटतं वाटतं? पत्रिकेचा भावार्थ तू वाचलास हा. त्याप्रमाणे दाती तृण घेऊन करखंडनी सह तू शरण जाईल. शरण बाबा हो बा वीरवृत्तीचा चाला आहे बाळ जाते बाहू वीरवृत्तीनं स्फुरण मावलंय त्या बब्रवाहनाला पांडवाला शरण जावा. हा. हो बा नाही. आई माझा विचार नका या जनमानसाचा विचार करा. जनतेत कोणते पडसाद उमटले जातील. जनमानसात माझी प्रतिभा लागायला जाईल. मणिपूरला गाणबोट लागेल. नाही लागणार. अनेक समर्थन श्रद्धा मणिपूर नाही बाळा, असं काही होणार नाही. बाळ असं काहीही होणार नाही. तुझ्या कीर्तीला गालबोट नाही लागणार. त्यापेक्षा तुझं जे लौकिक आहे ते असंच वाढत राहील आणि म्हणून आपल्याला सहकार्य करायला हवं. कुणाला हा. जा पांडवाने वीरवृत्तीला दुसरं दिलं. बाळ अशा पांडवांना सहकार्य मला एक सांग, अगदी क्षणाक्षणाला तू विचारायचास की माझी पितृदेवता कोण? होय. प्रत्येक वेळी एकच प्रश्न असायचा. पण आहे हा. या अश्वबंधनाचा आणि माझी पीत देवता कोण त्याचा समन्वय तरी काय आहे. काय संबंध आहे? इथंच संबंध आहे. इथं संबंध पण तरी सुद्धा बाळा हा काही गोष्ट तुम्हीच बोलणं उचित आहे. नाही हा. अगं तू पण सांगतेस ना. तू सांगितलंस का आणि मी सांगितलंस एकच आहे याच्यासाठी. हा. बाळ बोल. अरे तुला आम्ही दाबी तृण घेऊन करभार गंडणीसह त्यांना शरण याला जा- कारण आहे. प्रत्येक वेळी एकच प्रश्न तुझा असायचा की माझी पितृदेवता कोण? मग बाळा मला एक अरे मी तुम्हाला हा प्रश्न केला. हा. अगदी माझ्या राज्याभिषेकाच्या वेळी सुद्धा हाच प्रश्न उपस्थित केला. हा. पण आई दादा मी तुमच्या शब्द हा प्रश्न तू आम्हाला विचारू नये. हा. त्या प्रश्नाचं उत्तर आम्ही तुम्हाला असं या सांगायच्या. पण बरोबर. हा आज मात्र तुला उत्तर मिळेल. काय हा. अश्वबंधन हा. माझा बाप हो. काय भानगड तरी का अगदी योगायोग जुळून आला योगायोग आणि या तुझ्या शब्दावरून तुमचं भांडण सुद्धा आईवर चिडायचाच, रागवायचाच, पण पुन्हा कधी एकत्र व्हायचं कळायवर सुद्धा तेवढ्या नाही. तीव्रतेने बापाची आठवण नाही. हा. हा. मग पण मला बाप कोण आहे हे सांग मला एक करण्यात. सांग. आता सांगणार. ऐक बाळ हा. त्या प्रश्नाचं उत्तर हा. या बिकट समयी मला मिळणार आहे. हो. पांडवांचा प्रतिवाद म्हणून मारणार वीर बब्रवाहन. या बब्रवाहनानं वीरवृत्तीनं त्यांना हो. आव्हान दिलं. हो. पण आज अशी वेळ आहे की माझी जन्मदाती पितृदेवता कोण? आई आई सांगाल सांगणार. मोठा दिमाखानं मलाही साऱ्या जगाला सांगते. मग ऐक बाळा. वेळ बरोबर आहे त्या माझ्या जन्मदात्या पितृदेवतेला माझ्या सहकार्यासाठी घे. आणि एका मित्रप्रमाणाच्या संघाला संघ घेऊन त्या पांडवांचा शिरक्षेत करे. हे शक्य नाही. हा. हो बाळ पितृदेवता कोण हे जर ऐकायचं असेल तर ऐक बाळा. पृथ्वी दिग्विजयासाठी निघालेले जे धनुर्धारी पार्थ आहेत म्हणजे कटनायक ते आहेत ना. मग बाळा तुझी पितृदेवता त्रैलोक्यात ज्याची ख्याती कीर्ती तेच धनुर्धारी पार्थ. अरे धनुर्धर मुलाची जगात ओळख आहे. आई गेली अनेक वर्ष हा प्रश्न तुम्ही अनुत्तरितच ठेवला. अनपेक्षित उत्तर मला दिला. पण आज तुमच्या मुखातून शब्द बाहेर पडले जात आहे हा. की ज्याला कशामुळे या जगात ओळखलं जातं ते जगाच्या ते ठरलं. अजान भाऊ म्हणून त्याची ख्याती करते. हो ते तुमच्या सौभाग्याचे धन. हा. आणि माझी जन्मदाती पितृदेवता आहे. हो आणि म्हणून आणि म्हणून हीच नामी संधी आहे हो की आपल्या पित्याला शरण जाणे. हो. आई हा. मातृआज्ञा अमान्य कधी करणार नाही. त्या मातृआज्ञेचं तंतोतंत पालन करण्यासाठी वीरसेनेच्या शिवाला मी बंधन केलंय. तो पांडवांचा प्रतिवादी म्हणून पण आज पांडवांना तो शरण झाला नाही. पांडवांचा सहकारी म्हणून त्या मंगलमय आशीर्वाद
आणि आम्हा बालवीरांच्या मागे सोपवली. प्रातःकाली अश्वाच्या मलमूत्रादी क्रिया पार पडल्या. अश्वपूजन झालं. अश्व फुलांच्या माळाने सजविला गेला. अश्वाच्या मस्तकी कुंकुम तिलक राखले आणि अश्वमुक्त केला गेला. पण पाहतोय तर काय, एकाएकी त्या अश्वानं आपली मान तिरकी केली. समोर ते दोन्ही पाय उंचावून सुसाट वेगानं धावणारा तो अश्व क्षणार्धात आमच्या डोळ्यासमोरून दिसेनासा झाला. अश्व शोधण्यासाठी मी अपयशी ठरलोय. पण माझ्या पाठीमागून येणारे बालवीर कित्येक बालवीर त्या अश्वाच्या शोधात आहे. अर्थात मार्ग प्रतीक्षा करतोय. आता तर सुटकेचा निश्वास टाकायला काही हरकतच नाही. कारण चिता चिंता समान असती, बिंदू मात्र विशेषतः. फक्त चिता या शब्दावर बिंदू ठेवला की चिंता. चिता बरी पण चिंता कंटाळा. त्या चिंतेनं या वृषकेतूचं मन ग्रासलं होतं. भिरभिरत्या नजरेनं चारही दिशांना मी शोधत होतो. तो खऱ्या अर्थानं तुला आणि शोधात की तू सापडलास. अर्थात माझा आत्मविश्वास आहे की ज्या गोष्टीचा शोधार्थ मी आहे ते तुझ्यापर्यंत असेलच असेल. प्रातःकाळी अश्वामी मुक्त केला. हो अश्व मुक्त केल्याबरोबर उत्तरेच्या दिशेनं धावणारा तो अश्व. त्या अश्वाचा पाठीमागून आम्ही बालवीर धावतो. अगदी खरं. पण तुला चिंता आहे ती कशाची? म्हणजे माझा चिंता या शब्दाचा अर्थ तुला कळला नाही की काय? अरे ज्या सामोकर्ण वारूच्या रक्षणार्थ आम्ही आहोत त्या अश्वाला गती दिली. पण माझ्या सैन्य कटकाच्या समोर माझ्या देखतच एका अश्व दिसेनासा झाला. अश्वाचा ताबा माझ्या सैन्यावरचा सुटला. अर्थात सैन्याकरवी तो अश्व कुठे गेला काही कळलं नाही. मी म्हटलं अश्व तुझ्या सैन्यासमवेत असेल, तुझ्या कटकासमवेत असेल. पण आश्चर्य काय पाहतोय मी? अश्व कुठे आहे? अरे जानते तू माझ्यावर विश्वास ठेवला इथंच फसला. का? कारण तुझा माझ्यावर विश्वास आणि माझा तुझ्यावर विश्वास दोघे एकमेकांवर विश्वासानं राहिलं. पण म्हणतात ते काही खोटं नाही. तो दुसऱ्यावरही विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला. अरे अश्व कुठं आहे? मला वाटतं अश्व तुझ्या हे तुझे शब्द ऐकले आणि क्षणात होत्याचं नवत झाल्यासारखं वाटलं. म्हणजे अश्व तुझ्याही सैन्यासोबत नाही, तुझ्या तुकडी समवेत अश्व नाही, अश्व माझ्या समवेत नाही. म्हणजे अश्व कुठे गेला हे कळत नाहीये. अरे अश्व कुणा व्यक्तीकडे गेला, कुठल्या राज्यात जाऊन आणि तो बंदिवान झाला. कुठं गेला असेल? कारण अश्व कुठं गेलाय? अश्व कोणत्या राज्यात गेलाय? त्या राज्याचं नाव काय? अश्व कोणत्या दिशेने गेलाय हे जर ठाऊक नसेल तर त्वरित तुम्ही छावणी दरबारात या. अर्थातच हे आजोबांचे बोल आहे. जोपर्यंत तो राजकर्ता कोण ज्यानं अश्वाचं बंधन केलंय, अश्व कुठल्या नगरीत आहे माहित नाही, तोपर्यंत कुणी आत प्रवेश करू नका. जोपर्यंत ज्येष्ठांची आज्ञा नाही तोपर्यंत कुणी अतिक्रमण करू नका. बस ठरला विचार. छावणीपर्यंत छावणी दरबारापर्यंत. आणि घडलेला वृत्तांत काकांना